मुर्केश्वर थाना क्षेत्र के एक मकान से 23 लाख रुपए के सोने के आभूषण को चुराने की बड़ी वारदात को अंजाम देने वाले दो शातिर चोरों को लंबे समय बाद आखिरकार पुलिस ने धर दबोचा है। बताया जा रहा है कि आरोपियों ने इनसे पहले भी चोरी की करीबन 8 वारदातों को अंजाम दिया है, पर आखिरकार चोरी के एक मामले में ही पुलिस ने इनका सुराग ढूंढ कर इन्हें कैद कर लिया है। जानकारी के मुताबिक 5 मई 2023 को शाम के समय मुर्केश्वर थाना अंतर्गत एक घर में सोमवारी कॉटन निवासी आरोपी राकेश लखोटे एवं मजनी निवासी शुभम मून ने चोरी की वारदात को अंजाम दिया था। इस घर के निवासी पास ही कहीं शादी समारोह में गए हुए थे। आरोपियों ने घर में चोरी कर करीबन 330 ग्राम के सोने के आभूषणों पर हाथ साफ किया था, जिनकी कुल कीमत करीबन 23 लाख रुपए बताई गई है। और इस मामले के बाद से ही आरोपी हो गए थे। मामले की शिकायत जब मुर्केश्वर पुलिस स्टेशन में दर्ज कराई गई तो पुलिस आरोपियों की तलाश में जुट गई, पर कई दिन बीत जाने के बाद भी आरोपियों का पता नहीं लगा पाई। वहीं 19 मई को आरोपियों के संबंध में पुलिस को गुप्त सूचना मिली। सूचना के आधार पर पुलिस ने आरोपियों को आखिरकार धर दबोचा और उनसे चुराए गए आभूषणों को बरामद किया गया। इस मामले में मुख्य रिकॉर्ड पैक आरोपी राकेश लखोटे पर शक के बिना पर जब अधिक गहनता से जांच की गई तो चोरी के कुल 8 मामलों में आरोपियों द्वारा अंजाम दिए जाने का खुलासा हुआ। आरोपी निरंतर चोरी की वारदातों को अंजाम दिया करते थे। बताया जा रहा है कि आरोपी राकेश लखोटे की एक कपड़े की दुकान है जिसका कारोबार ठप चल रहा था। वहीं आरोपी के दोस्त शुभम मून को भी पैसों की जरूरत थी। इस बार दोनों ने ही पैसों की जरूरत के चलते इस चोरी की वारदात को अंजाम दिया था और इस वारदात के बाद से ही पुलिस के हत्थे चढ़ गए। फिलहाल पुलिस ने चोरी में शामिल आरोपियों की बाइक, 23 लाख के माल सहित आरोपियों को गिरफ्तार कर आगे की जांच शुरू कर दी है। बरोबर आहे। 5 मेला आमच्याकडे एक संध्याकाळच्या वेळेस एक घरफोडी झाली होती। घरफोडीमध्ये जवळजवळ 33 तोळे 330 ग्रॅमचं सोनचे दागिने चोरीला गेले होते घरफोडी करून। जे घरमालक आहेत तर ते शेजारच्या घरी एक फंक्शन होतं, त्या फंक्शनसाठी गेले होते बाहेर आणि तोच वेळ आणि ती परिस्थिती साधून ने आरोपींनी चोरी केली होती। गेल्या 15 दिवस रात्र 450 CCTV आम्ही सर्च केले, अक्षरशः म्हणजे टीव्ही स्क्रीन, त्यानंतर DVR आणि पेन ड्राईव्ह घेऊन आमची टीम फिरत होती। पूर्ण 15 दिवस इन्व्हेस्टिगेशन केलं आम्ही त्याच्यामध्ये आणि आरोपींपर्यंत पोहोचलो। आरोपी खूप चलाक आहेत, ते जवळजवळ पूर्ण एरियामध्ये त्यांनी 4 किलोमीटर पायी फिरलेले आहेत। ते म्हणजे 4 किलोमीटर चा जो एरिया आहे हद्दीमधलाच तो त्यांनी पायी पायी कवर केला आहे पोलिसांना त्यांनी म्हणजे दिशाभूल करण्यासाठी। परंतु आमच्या टीमने, आमचे पोलीस निरीक्षक क्राईम आहेत आणि त्यांची टीम आहे, या सर्वांनी त्याच्यामध्ये अतिशय बारीक बारीक तपास करून सदरचा गुन्हा उघडकीस आणलेला आहे आणि त्या गुन्ह्यातला संपूर्ण मुद्देमाल आमच्याकडे रिकवर झालेला आहे। इवन त्या मुद्देमालातून सोनाराला सुद्धा आम्ही आरोपी केलेला आहे आणि सोनाराने सुद्धा त्या आरोपींना जे पैसे वगैरे दिले होते, जो आर्थिक व्यवहार झाला होता, त्याचा सुद्धा आम्ही उलगडा केलेला आहे आणि तो सुद्धा आम्ही मुद्देमाल रिकवर केला आहे। आतापर्यंत आम्ही 23 लाख 70 हजार रुपयाचा माल, सोन्याचे दागिने वगैरे आणि कपडे वगैरे सगळे जे त्यांनी परचेस केले होते ते सगळे रिकवर केलेले आहे। जो एक आहे त्याच्यामध्ये सुनील लखोटे, राकेश सुनील लखोटे हा अजनी एरियामध्ये राहतो आणि याच्यावर पूर्वी रेकॉर्ड आहे सकरदरा आणि अजनी पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये। 2016 नंतर तो इनॲक्टिव्ह होता, 2020 त्याच्यावर एक NC दाखल आहे। परंतु असं हार्डकोर म्हणजे आम्हाला हे होतं होत नाही म्हणून, परंतु त्याची त्या आरोपीची मोडस अशी होती की ज्या घरी फंक्शन असेल त्या घराच्या आजूबाजूला जे घरं लॉक असतील तर त्या घरांमध्येच तो चोरी करायचा। यापूर्वी त्याने 4 प्रयत्न केले होते परंतु त्या ठिकाणी त्यांना सक्सेस मिळाला नाही। परंतु त्या दिवशी 5 तारखेला शेवटी संध्याकाळी त्यांनी ही चोरी केली आणि त्यानंतर मग त्याच्या तपासात आम्हाला हे सगळं समोर आलं। याच्यामध्ये मुख्य जो आहे तर तो हा आहे रामेश्वर रिंग रोड जवळचा जो एक आरोपी आहे राकेश लखोटे, तर हा त्याच्यामध्ये मेन कल्प्रिट आहे। NBCN न्यूज के लिए अखिलेश भारद्वाज के साथ अक्षा अंसारी की रिपोर्ट।